राजकीय पुढारी कधी वेळ पाळत नाही आणि प्रशासकीय अधिकारी वेळेला पक्के असा साधारणतः समज असतो. मात्र औरंगाबादमध्ये सध्या वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. राजकीय नेते कार्यक्रमाला वेळेवर हजेरी लावत आहेत, तर आयुक्त यशस्वी यादव यांची लेट एंट्री पाहायला मिळते. सततच्या लेट एंट्रीमुळे नाराजी व्यक्त करण्यात येते. आयुक्तांना कोणीतरी घड्याळ शिकवा म्हणजे ते वेळेवर येतील असंही बोललं जात आहे. यशस्वी यादव यांनी आयुक्तपदाची सूत्र हाती घेतल्यापासून जनता दरबार, पोलीस दरबार, मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार यांना एकत्र बोलवण्यासाठी असे अनेक कार्यक्रम घेतले होते. मात्र हे कार्यक्रम राबवत असताना त्यांनी कोणत्याही ठिकाणी नियोजित वेळेवर हजेरी लावली नाही. तसेच अनेक गुन्ह्यांचा छडा महिनाभरात लागला, त्याबाबतची माहितीही प्रेस कॉन्फरन्स घेऊन देण्यात आली. या ठिकाणीही ते वेळेवर आले नाहीत. प्रत्येक कार्यक्रमाला किमान तासभर तरी ते लेट असतात. त्यामुळे यशस्वी यादव यांनी लेट एंट्रीचा रेकॉर्ड केला असल्याचं बोललं जात आहे. शहरातील बेगमपुरा पोलीस स्थानकाच्या इमारतीचं उद्घाटन काही दिवसांपूर्वी करण्यात आलं. या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी आणि आयुक्त हजर राहणार होते. लोकप्रतिनिधी यांनी वेळेवर हजेरी लावली, मात्र आयुक्त लेट झाले. त्यामुळे MIMC आमदार इम्तियाज जलील आणि शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी कार्यक्रम ठिकाणावरून काढता पाय घेतला. रमजानिमित्त आज शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आजही आयुक्तांनी आपली लेट एंट्रीची परंपरा कायम ठेवली. त्यामुळे महापौर भगवान घडामोडे आणि शिवसेनेचे माजी आमदार प्रदीप जयस्वाल यांनी कारण सांगून काढता पाय घेतला.